मुलांनो, आज एक कविता बघूया. वर्ग 5वीची. कवितेचं नाव आहे प्राजक्ताची फुले. नेहमीप्रमाणे आपण ही कविता पहिल्यांदा तालासुरात गाऊया. चला तर मग. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. भिर भिर भिरत्या तालावरते गाणे आमुचे जुळे. भिर भिर भिरत्या तालावरते गाणे आमुचे जुळे. कुरणावरती झाडाखाली, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी. येतो वारा पहा भरारा गवत खुशीने झुलडुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. दूर दूर हे सूर वाहते उन्हात पिवळी पाहनाती. हसते धरती फांदीवरती हा जो पाळा झुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. गाणे आमुचे झुळझुळ वारा, गाणे आमुचे लुक लुक तारा. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. फुलासारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चला रे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. तर ही होती कविता. आता कवितेचा अर्थ बघायचा. टपटप जशी अंगावर प्राजक्ताची फुले पडतात, आपल्या अंगावर टप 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 जशी प्राजक्ताची फुले पडतात आणि त्या भिरभिर भिरभिर त्या आवाजावर आपले गाणे त्या तालावर जुळते. ती फुले कधी कुरणावरती जवळ पडतात तर कधी झाडाखाली पडतात. आणि ऊन आणि सावली जेव्हा एका वेळेस पडते त्यावेळेस तिथे ऊन सावलीची एक जाळी विणते. पहा कसा येतो वारा. जेव्हा वाऱ्याचा भरारा येतो, एकदम जोरात जेव्हा वारा येतो तेव्हा जे गवत असते ते अतिशय आनंदाने अतिशय खुशीने डुलते आणि दूर दूर हे सूर वाहतात. जेव्हा गवत जो हालतो खुशीने डुलतो तेव्हा त्याचा आवाज दूर दूरपर्यंत वाहतो. आणि उन्हात पिवळी पिवळी अशी पहा नाहतो, पिवळ्या पिवळ्यासारखा नाहतो गवत खुशीने. धरती हसते, धरती हसते आणि फांदीवरती हा झोपाळा म्हणजे हा झुला झुलतो. गाणे आमचे, जसे गाणे आमचे एक झुळझुळ वारा, जसा वाऱ्याचा आवाज झुळझुळ झुळझुळ येतो तसेच आमचे गाणे आहे. गाणे आमचे लुकलुक तारा, जसे आसमानामध्ये जसे आकाशामध्ये तारा अतिशय लुकलुक लुकलुक करतो तसे आमचे गाणे आहे. पाऊस वारा आणि मोर पिसारा या गाण्यातून फुलत आहे. अगदी मंत्रमुग्ध झाल्यासारखा पाऊस वारा आणि मोराचा पिसारा या गाण्यांमधून फुलत आहे. तसंच कवी म्हणतात की हे मुलांनो, तुम्ही फुलासारखे सर्व फुला आणि सुरात मिसळून सूर, या गाण्याच्या सुरात मिसळून सूर तुम्ही चला रे. आणि जिथे हे गाणं जे म्हणतात, जे गाणं गात आहेत तेच सगळे शहाणे आहेत, बाकी सगळे खुळे. बाकी सगळे काय आहेत?
खुळे आहेत. तर हे होतं या कवितेचा अर्थ.